नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आज मुंबईला जाण्याचा दिवस आला आणि जास्त दिवसासाठी नाही चाललो आहे, एक 7-8 दिवसांसाठी चाललो आहे आणि 7-8 दिवसात माझं काम होईल आणि मला पुन्हा इथे यावं लागेल, कारण की दाभोळ्यातलं काम अजून बाकी आहे, झाडं वगैरे लावायचं। तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओत की मागे एकही झाड लावलेलं नाही आहे, तर ती सगळी लावायची आहेत यंदाच्या पावसात। गेले 2-3 वर्षात प्लॅन होता झाडं लावायचा, पण तो असं स्किप होत राहिला, पण यावर्षी ती लावायचीच आहेत। म्हणून माझी जी कामं आहेत ती आटपून मी पुन्हा येणार आहे। तर आता घरी कार्ड सगळे कॉपीला लावले आहेत आणि मी चाललो आहे आता पूनमकडे, कारण पूनम पण येणार आहे। तिची कितपत तयारी झाली ती बघूया, कारण की आता दुपारचे 12 वाजता आहेत आणि 1-1:30 वाजेपर्यंत आम्हाला निघावं लागणार, इथून दाभोळ्यात जाणार, मग तिथून सगळं आवरून मग पुन्हा एक 4-5 वाजता आम्ही निघणार। तर बघूया पूनमची कितपत तयारी झाली आहे ती, कारण की तिला माहीत नाही एवढंच लवकर निघायचं आहे ते, तर ती आरामात असेल, तिला वाटेल संध्याकाळी निघायचं आहे। गोपून घ्या काय ग, तयारी झाली? मग एक तासात निघायचं आहे। हो, पण ते साडी केवढी मोठी बॅग घेतलं? बारकी झेप आपल्या झेपता तेवढीच घे, माझ्या भरोश्यावर घेशील? मी बारकीची बॅकपॅक घेते कांद्यावरची, बस, त्याच्यापेक्षा जास्त काही मी घेत नाही। हे काय बादली भरतेस की? बादली भरत लावली आहेस? जेवण काय केलं? जेवण हा एकच कॉकटेल केलं काय? मग पुष्पाला इथे ठेवून चालली आहेस फिरायला तिथे मुंबईला? मला माहिती होता तू तास बोलणार, मला माहिती होता आपले डायलॉग फिक्स आहे। पुष्पा तुझा आवाज भारी असता, पण सकाळपासून सूर जो वरच्या पट्टीतलं होतो त्याच्यासमोर तो एकदम खाली पडणार, एवढी पट्टी आहे त्याची। कॅमेऱ्यात घेतलंय नाही म्हणून घ्यायचे होता ना कॅमेरा, वरचो सा लावता तो, तू सा लावतोस तर त्याच्या बाहेर लावता असं घेतलं नाही कसं? तुझंच नाव खराब करूया तर तुझं उगत त्याचं नाव, ते बिचारी पुष्पा म्हणतात तर बिचारीचं नाव दिमाग। झाली तयारी? बॅग बिग चल घेऊन? जेवलं? बॅग हे दोडकं, डाळ, बटाटा सगळं रिमिक्स एकच कॉकटेल। मग ती फांदी दे जास्वंदीची। एका फांदी कधी लावणार आहे आता जाताना? मग खय लावतो? दाभोळ्यात ना आपल्याला 4 वाजता निघायचा, पण त्याच्या आधी जाऊचा तिकडे जरा दाभोळ्यात आवरणार सगळं आणि मग पुढे। कळलं बरे? तर आता जास्वंदीची फांदी काढ बरे। एका जास्वंदीची फांदी द्या, दोन फांदी आहे। हां, दोन आहेत तुझ्याकडे भारी। तुझ्यासारखं एक फुल वाटता बाबल्यान आणल्या ना जास्वंद, त्याच्यात असं चुपके धरतात ना। मी बघलंय, बाबल्यापासून घेतलं बाबल्यान, आता आम्ही घेतला होतो तेव्हा ती छोटी झाडं अजून, आणि मी कढीपत्त्याची बरीच झाडं घेतली आहेत। मग त्यातलं एक मला जा। किती तुझं शूट केलं तिकडे? काय काम आहे तिकडे? ककडे उद्या शूटिंग करायचं आहे? येस परवा? येस परवा माहीत नाही, मी 2-3 दिवस राहणार, येणार गावी। तू रिटर्न येणार? आपल्या काय बाबा जास्ती आपण सामान आणत नाही, नेत पण नाही, माहिता घेऊ काय तुका? त्यामुळे तुझी बॅग घे, ती टकलेवर घ्यायची आणि चलत सुटायचं। तू घे, तुला काय झालं? म्हणून आपण जास्त सामान आणतच नाही। मी जास्त सामान नाही, 3च साड्या त्याच्यातले आता एक नेसणार। वाजले किती बघ, त्याप्रमाणे हातपाय चलव, हौशी थपकान घालून, मग साधलंच गो या नवीन गाणं शोधलं। मग काल का नाही आलीस पूजेला तिथे? मला मिरवायला नाही तर तुमका वाटतं तुका,
नाही तुका काय वाटत माहितीये की या मुद्दाम जाणून बसून इला ना असं वाटतात सगळ्यांका हा. बघणाऱ्यांका. पुष्पाव नाही ला पुष्पा होईला नाही ते का पण कारणच आहे. त्याच्यामुळे आम्ही इलाव नाही दोघाव जण. बाकीची माणसं सगळी विचारणार, प्रेक्षक वर्ग विचारणार. पूनम ताई एवढा राग बरा नाही गेली मला नसती. माका रागाचा प्रश्नच नाही. माका रागच नाही ना. पण मला येण्यासारखं नव्हतं म्हणून मी आली नाही. ओके. पुष्पाला आणि मला ओके. कळलं त्यांना सांग असं. नाही तर तू तिसरा टाकशी. हा तस तुझी अट्टी नरम करणार आहे मी. बघा बघणार नाही म्हणजे बायको बिको तुझी. काय मग कधी करतेस का सेटअप? आधी मालवणी राहता तू सेटअप तुझं. काकाने बघ काय सेटअप केले नाही. आणि पुढच्या वेळी माझा 2 किलो लोणचं रेडी ठेव. ओके क्या बोलती? लोणचं खतरनाक. तारीफवर तारीफ होती कल तुझी. काय लोणचा बनवलेला पुण्याला. कळलंच नाही तोकडे. कलिलस म्हणजे कलचो ह्याच बघ शेड्यूल बघ माझा काय आता बिझी. काय तुका सांगणार. व्हिडिओ एडिट केलंय संध्याकाळी अपलोड केलंय खाली जाऊन. सकाळपासून अजून काही म्हटलंच नाही. मग तू म्हणणार अजून व्हिडिओ आलाच नाही हा मग तुका फक्त हय ना. 2 तास काय आहे तुझं रोजचं कारण आता का ठरलेलं का? हय गावात तुका. अरे आज विनू व्हिडिओ नाही टाकलं. हो. विनू मारतात अपलोड करता पावसात ना छत्री घेऊन. तुका गो काय आहे बसा. हो टाकू ना. व्हिडिओ बघूचे कमेंट करूचे चांगल्या कमेंट का नाही वाईट कमेंट तर पहिलं रिप्लाय द्यायचं. या तुझं काम हा. चल येतेस. चल मग तसं कुठून जाणार आहेस? कुठल्या मार्गे जाणार आहेस? असं जाणार आहेस की नाही आमचे तसं जाणार नाही मी. तिकडे पप्पाच्या ताईसून नाही मी तसं आहे ना. कसं जातेस तर त्यांना सांगून जा ना चालले मी मुंबईला. त्यांना माहिती आहे तू या केलं पुणग्याचा अख्ख्या गावात माहिती आहे पुण्या गाव पुणग्या मुंबईच्या. गावचा मुंबईचा. आणि का सांगायचं काय पप्पांका माहिती आहे. खबर पटकन जात. फोन करूचं म्हणजे तर चल चल बाय बाय. बरं. हा पण तुझं कलर असं अजून निळसर आहे ना जरा मोठा ना याच्यापेक्षा. हा हा तात हा मग ताच वया नको ह्याची. हा या पण वया. चालत ना. तुम्ही खयची हो देवा. बस आणि या मिरचीची रोपा. खयची मिरची आहे ते? पेरलेले पण ते आपले आपण खाता होतेत ना एकदम छोटे छोटे वाले ते नाही ना. एकाच प्रकारचे आहेत सगळे. पेरलेले ते मेले थोडे पावसांना अति पाऊस झाला ते असतात ते जाग्यावर त्यांना कुकरून लावलंस ना ते मारणार. मग बी या भेंड्याचा ठेवलंय भेंड तिथे घेऊन परत तुम्हाला हा हा. चल ग बाय बाय. ये लवकर. लेट करू नको. हा लेट नको करू. कसली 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 आहे ती? भेंड्याची. हा हा. बाय बाय. बस झाली. सगळे बी टाकलेला ना अजून. काय रे थैसून बघित काय होतं काय. ही जर रोपा घेऊन जातोय लाव. कसली मिरचीची आहेत आणि ते 2 खांदी यायचे जास्वंदीचे. होय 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 दाबोळ्यात. कधी आता लावणार कधी? आता जाणार दाबोळ्यातच जाणार आहे तर कडनं मग पुढे. चल बाय बाय. तर मित्रांनो आता निघालो आहे पूनमकडून
आणि निघता निघता ही रोपं घेतली आहेत, मिरची, भेंडी आणि जास्वंदीच्या फांद्या असं सगळं घेतलं आहे. कारण की तिकडे तशी काही झाडं लावलेली नाही आहेत. आता त्या दिवशी गेलो तेव्हा बिया रुजत घातले आहेत, त्यांची कितपत कधी येतील माहीत नाही. त्यामुळे आता ही रोपं आता तिथे जाऊन लावायची आहेत. चला तर आता जाऊया घरी, राहिलेली सगळी पॅकिंग करूया आणि निघूया मुंबईला. आणि यो व्हिडिओ जायत अगत म्हाका वाटतं मी येईन पण रिटर्न, आणि नाहीच इलं आहे त्याच्या आधी जर तरो बिरो काढूचं यांचं प्लॅनिंग झालो तर बाबलो हा होय तो करीतच. तर बघूया लवकरात लवकर जो प्लॅन हा. पण दरवेळी ह्याच होता की जेव्हा मी माझं जाण्याचं हैसून मुंबईत जाऊचा जो व्हिडिओ अपलोड होता तेव्हा मी येतो आहे असा होता. आता यंदा बघूया कसा काय होता. आता चला जाऊया, आता पॅकिंग करूया.